Did you listen the poem? Yes, of course, you enjoy this poem very good. Let us see the meaning of the poem, what the poet want to say. We have to learn this poem by heart. The title of the poem suggests that this is a very small world. It's a world of laughter, a world of tears. It's a world of hopes and a world of fears. बघा, पहिल्या 4 ओळींमध्ये कवी सांगताय आपल्याला हे जगामध्ये हास्य आहे. इट्स अ वर्ल्ड ऑफ टीयर्स, या जगामध्ये अश्रू आहे. इट्स अ वर्ल्ड ऑफ होप्स, या जगामध्ये आशा आहे. इट्स अ वर्ल्ड ऑफ फिअर्स, जगामध्ये भीती आहे. म्हणजे आपण जगामध्ये वावरत असताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग येत असतात. त्या प्रसंगांमध्ये आपण हसत असतो, काही प्रसंगांमध्ये आपण रडत असतो किंवा दुःखी असतो. काही प्रसंगांमध्ये आपण अत्यंत आशेने एखादी गोष्ट करत असतो किंवा एखाद्या गोष्टीची आशा आपल्याला लागलेली असते. कधी आपल्याला भीती वाटते. देयर इज सो मच दॅट वी शेअर दॅट इट्स अ टाइम वी आर वेअर. इट्स अ स्मॉल वर्ल्ड आफ्टर ऑल. अशा काही गोष्टी असतात की त्या आपण इतरांना दिल्या पाहिजेत आणि वेळेविषयी, येणाऱ्या प्रत्येक क्षणाविषयी आपण जागरूक असलं पाहिजे. इट्स अ स्मॉल वर्ल्ड आफ्टर ऑल. इट्स अ स्मॉल वर्ल्ड आफ्टर ऑल. हे विश्व, हे जग खूप छोटे आहे. देर इज अ जस्ट वन मून अँड द वन गोल्डन सन. जगामध्ये अशा काही गोष्टी आहेत त्या युनिक आहेत. देर इज अ जस्ट वन मून अँड वन गोल्डन सन अँड अ स्माइल मीन्स फ्रेंडशिप टू एव्हरीवन. Means we have to smile all the time to all our friends, all our relatives, all our colleagues, and we have to always smile and friendship to everyone. प्रत्येकाबरोबर आपण मैत्री केली पाहिजे, मैत्रीपूर्ण संबंध ठेवले पाहिजेत. Though the mountains divide and the oceans are wide, it's a small world after all. It's a small world after all. It's a small world after all. अशा प्रकारे कवीने या जगाविषयीचा आपला विशाल दृष्टिकोन असला पाहिजे
अशा प्रकारचा संदेश या कवितेतून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही कविता वाचा, सुरात ऐकायचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा कविता मी तुम्हाला ऐकवतोय. It's a world of laughter, a world of tears. It's a world of hopes and a world of fears. There's so much that we share that it's time we're aware. It's a small world after all. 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 It's a small, small world. There is just one moon and one golden sun, and the smile means friendship to everyone. Though the mountains divide and the oceans are wide, it's a small world after all. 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 It's a small, small world. It's a small world after all. It's a small world after all. It's a small world after all. It's a small, small world. It's a small world after all. It's a small world after all. It's a small world after all. It's a small, small world. It's a small, small world. ओके, थँक्यू व्हेरी मच. बघा, या कवितेमध्ये कवीने अतिशय छान असा संदेश आपल्याला दिला आहे. या जगामध्ये दुःख, आनंद अशा प्रकारचे विविध प्रसंग, संकट आपल्या वाट्याला येत असतात. तरी या जगामध्ये आपण सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवून आनंदाने जगलं पाहिजे, आनंदाने जगायला, संकटांवर मात करायला शिकलं पाहिजे, असा एकंदरीत संदेश या कवितेतून दिलेला आहे. इट्स अ स्मॉल वर्ल्ड. थँक्यू व्हेरी मच.